की कोरलेत मग इतिहास असू किंवा शत्रूंचा श्वास. Oye loco, penetra. के दुल्हार से, भवानी के तलवार से, सिंह की ललकार से और दुष्टों के संहार से, ये वादा फिर आज मेरा उस शेर जुआ सरकार से. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची धमक फक्त मराठी रक्तातच होती. Oye loco, penetra. तुमचं आमचं नाटक आहे, जय जिजाऊ जय शिवराय. भगव्या झेंड्याची धमक बघ, मराठ्यांची आग आहे. घाबरतोस काय कोणाला येड्या, तू तर शिवबांचा वाघ आहे. देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण पाहिले, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे, छत्रपती शिवाजी माझे. निकड्या छातीचा गडी, एक एक ठाण्या वाघ आहे. मनगटात हत्तीचे बळ आणि मनात शिवतेजाची आग आहे. Oye loco, penetra. तिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंड पडते भल्या भल्यांची मोठी. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. Oye loco, penetra. बापणीला बापणी भिडते, त्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावले मागे सरकतो, त्याला अवलोकन म्हणतात. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वाघाला छत्रपती शिवराय म्हणतात. एकदा घुसणार भगवान घुसणार. की कोरलेत मग इतिहास असू किंवा शत्रूंचा श्वास. Oye loco, penetra.
कुल्हाड़ से, भवानी के तलवार से